वेलकम टू VeeRaj चॅनल. कीप हॅपी, खा खेळा मस्त रहा. आज आपण आपल्या विराज चॅनलमध्ये घेऊन आलेलो आहे भोपळ्याच्या पानाची भाजी. ही भोपळ्याची पानं आता आपण स्वच्छ करून घेऊयात. भोपळ्याची पानं स्वच्छ करण्यासाठी पाण्यात मी थोडंसं मीठ आणि हळद टाकणार आहे. ही पानं घरी लावलेल्या भोपळ्याची आहेत, त्याच्यामुळे ती कवळीच आहेत. पण ज्यावेळेस आपण बाजारात न आणतो त्यावेळेस कवळा देठ बघूनच भाजी तोडायची आहे. भोपळ्याची पानं आपण 15 ते 20 मिनिटं पाण्यात ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिटानंतर 2 ते 3 वेळा ही पानं स्वच्छ धुवून घेणार आहोत. भोपळ्याच्या पानाला कूस असते, त्याच्यामुळे आपण भोपळ्याच्या पानाच्या शिरा काढून घेत आहोत. ज्यावेळेस आपण बाजारातून भाजी आणतो त्यावेळेस ती थोडीफार जून राहते. पानं मऊ पडण्यासाठी ती थोडीशी हातावरती चोळून घ्यायची. भोपळ्याची पानं आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. साधारणपणे भोपळा म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतात ते भोपळ्यापासून बनवलेले घारे किंवा घाऱ्या. कधी कधी त्याच्या फुलांच्या पासूनही भाजी बनवली जाते. तर आज त्याच्या पानापासून बनवलेली भाजी पाहणार आहोत. ठेचून घेतलेली मिरची, ठेचून घेतलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, चवीपुरतं मीठ, जिरा पावडर, धना पावडर, हळद, हिंग, बारीक किसलेलं खोबरं, जाडसर शेंगदाण्याचं कूट, तूर डाळ, मूग डाळ, तांदळाची कणी आणि फोडणीसाठी तेल. बारीक चिरलेली भोपळ्याची पानं 2 मोठे बाउल. गॅस चालू करते पॅन गरम करण्यासाठी. तीन ते 4 चम्मच तेल टाकते मी पॅनमध्ये. 1.5 चम्मच मिरचीची पेस्ट. मिरचीची पेस्ट चांगली भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. मिरची चांगली भाजल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, पाव चमचा हिंग, अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, 2 तासापूर्वी भिजवून ठेवलेली मिक्स डाळ आणि कणी. हे छान भाजून घ्यायचे आता. जाडसर खोबऱ्याचं कूट टाकायचंय. भोपळ्याची पानं आता टाकून घ्यायची. ह्याच्यात पाणी न घालता आता ही परतून घ्यायची चांगली भाजी.
मीठ अर्धा चमच. ह्या भाजीत पाणी न घालता चांगली परतून घ्यायची. ही भाजी शिजण्यासाठी आपण ताटावरती थोडं पाणी ठेवणार आहोत. पंधरा ते 20 मिनिटं लागणार आहे आपल्याला भाजी शिजण्यासाठी. भाजी आपली तयार झालेली आहे. थोडीशी परतून घेणार आहोत. वरून आता मी बारीक किसलेलं खोबरं टाकते. ह्या भाजीमध्ये जिरा पावडर, धना पावडर, तांदळाची कणी आणि मिक्स डाळी वापरलेल्या आहेत. भोपळ्याच्या पानाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.